कारण जायचं तर सिंगम झाले गेलं पाहिजे. त्या पोस्टवर आता तुम्ही कामं तशी केली पाहिजे, पण आजकाल मिळत नाही कामं करायला. सो मी ती पोस्ट नाही घेतली आणि मला नक्की वाटतंय माझी बहीण जज आहे, माझा भाऊ सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, मी एअरनॉटिकल इंजिनियर आहे आणि मला टीचर व्हायचं नव्हतं कारण माझे आई वडील टीचर आहेत. त्यांची इच्छा होती की मी टीचर झालं पाहिजे. मी अक्षरशः एकदमला गेलो होतो त्या इयरच्या, मी पेपर नाही दिला पास होईल म्हणून आणि फेल झालो आणि शिक्षक नाही झालो. पण शेवटी मला शिक्षकच व्हायला लागलं कारण जिथं भेटतो तिथं मला सरच म्हणतात होतं. सो फक्त एवढंच आहे की असले कपडे मी घालू शकतो जे टीचर लोक घालू शकत नाहीत. व्हाईट कपडे घाला किंवा बंधनात राहा असं गोष्टी असतात. मी बंधनात आहे भरपूर, मी व्यसन कुठल्या गोष्टी करत नाही आहे जे शिक्षकांनी पण नाही केले पाहिजेत. पण आपल्या बऱ्याच ठिकाणी शिक्षक दिसतात मुलांच्यावर बसलेले. या गोष्टी तुम्ही ज्या पोस्ट मध्ये असताना ती त्यामध्ये तुम्ही इन्वॉल्व्ह झालं पाहिजे. डॉक्टर असं म्हणू शकत ना की घरी गेलं मी डॉक्टर नाही आहे. त्यामुळे टीचरने असं नाही म्हटलं पाहिजे की मी माझी शाळा सुटली आहे आता मी काही करू शकतो. नाही, तुम्ही एकदा शिक्षक झालात ना मनेपणे शिक्षक आहात तर तुम्हाला काही गोष्टी करायच्या पर्सनल तुमच्या, तर त्या पर्सनल असल्या पाहिजेत. तुम्ही सोशल होऊन एन्जॉय करू शकत नाही आहे. जसं मी मला काही करायचं असेल ना तर मला सोशल होऊन करता येत नाही आहे. तेव्हा तुमच्याकडे इतके लोक 40-50 लाख लोक मला फॉलो करतात, तर माझी एखादी गोष्ट जरी कोणाला दिसली तर लोक तेच फॉलो करणार की मी यांना फॉलो करतोय मग हे करतात तेच मला करायला पाहिजे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. अख्खा दिवस बोलेल मी प्रत्येक टॉपिकवरती, पण तुम्ही आधीच थांबलात आणि मला पण परत रिटर्न जायचं आहे. सो थँक्यू सो मच. आणि फिटनेसचा जो मी एकच सांगितली गोष्ट तेवढी रेग्युलरली करा. 4 ठिकाणी फक्त बेंडिंग बेस्ट एक्सरसाइज आहे कारण स्पाईन तुमचा जर नीट असेल तुम्ही काही करू शकता. आजकाल उचलायची कामं कोणाला करायची गरज नाही आहे. प्रत्येक ठिकाणी माणसाला आवडत आपण उचलायला, पण आपल्या घरा पण आपण काही उचलत नाही आहे. आणि मी तुम्हाला पण सांगू शकतो इच्छितो बरं का, मला बऱ्याच फिमेल नावं ठेवतील की फिमेल आहेत ना, तर एक तर फिमेलचं आणि फिमेलचंच पटत नाही आहे. तुम्ही बऱ्याच ठिकाणी चेक करून बघा, कुठेही चेक करा बरं का. मी तेवढ्या ओपनली बोलतोय, तर तुम्ही एकमेकाला जर सपोर्ट केला ना तर बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. तुम्ही इथं एकमेकाला सपोर्ट करता बाहेरच्या फिमेलला, घरात एकमेकाला सपोर्ट नाही केला पाहिजे का. सिम्पल गोष्ट आहे ना, प्रत्येकाने आपल्याकडे शेज वापरले पाहिजे. कुठेही जाऊन चेक करा तुम्ही. मी पण फॅमिली मॅन आहे, बाहेर पण मी बघतो. दुसऱ्यांच्या घरातले प्रॉब्लेम आपण जाऊन सॉल्व्ह करू शकतो, आपल्या घरातले सॉल्व्ह करू शकत नाही. सो फिमेलची पॉवर खूप जास्त आहे, पण ती युटिलाइज चांगल्या ठिकाणी होत नाही असं मला वाटतं. कदाचित रॉंग पण असू शकेल, पण इंडियन आहे तर मला माझं मन व्यक्त करायची मला वाटते ती सवलत आहे, अधिकार आहे माझा तो मूलभूत. मुद्रण स्वातंत्र्य आहे ना मला, मी बोलू शकतो त्या गोष्टी. तो फिटनेस करता करता बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगितलेत, कारण तुमच्या मसल्सपेक्षा माइंड स्ट्रॉंग असतं खूप गरजेचं आहे आजकालच्या जगामध्ये. आणि जर त्यावर तुमचे मसल पण स्ट्रॉंग असतील तर तुम्ही कम्प्लीट ह्युमन म्हणू शकता. कारण ॲनिमल्समध्ये आपण ह्युमन एकाच गोष्टीमुळे आहे की आपला ब्रेन चांगला चालतो. बाकी कुठल्याही कंडिशनला आपण ॲनिमल्सशी कम्पेअर करू शकत नाही आहे. कुठलाही ॲनिमल म्हणजे पण आपण मुंगीशी पण कम्पेअर करू शकत नाही आहे. तर मुंगी आपल्या वजनाच्या 6 पट वजन उचलू शकते. सो स्ट्रेंथ वाईज आपण वे नॉट ॲनिमल्स, आपण ह्युमन काय आहे तर आपला ब्रेन मोठा आहे. ब्रेनची कामं पण चांगली केली पाहिजेत. सो ब्रेन बरोबर आपण फिजिकल पण चांगलं झालो तर आपण लाईफमध्ये कुठल्याही गोष्टी विदाऊट एनी हेल्प करू शकतो. सो थँक्यू सो मच. आणि परत एकदा